सबस्क्राईब करा योगिताज किचनला आणि पारंपरिक व नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका। पिझ्झा बनवण्यासाठी मी इथे हे रेडीमेड पिझ्झा बेस घेतले तुम्ही पाहाल तर, आणि हे इझिली मार्केटमध्ये आपल्याला अवेलेबल आहेत। त्यानंतर इथे मी चीज मध्ये घेतलंय हे अमूलचं रेग्युलर जे आपल्या घरात असतंच, आणि हे पिझ्झा चीज घेतलंय म्हणजे मोझरेला चीज घेतलंय। हे बटर घेतलंय, मी शेजवान चटणी घेतली आहे, टोमॅटो सॉस घेतलाय, आणि हे पिझ्झासाठी मिक्स हर्बचं हे टॉपिंग आजकाल मिळतंच, किंवा तुम्ही ऑरेगानो मिक्स हर्ब काही पण वापरू शकता। चिली फ्लेक्स पण तुम्ही इथे वापरू शकता। यात बेल पेपर्समध्ये आता हे रेड बेल पेपर आणि येलो ग्रीन म्हणजे सिमला मिरची, लाल, हिरवी आणि पिवळी, तुम्ही फक्त हिरवी असली तरी चालते। त्यानंतर कांदा घेतलाय मी इथे आणि टोमॅटो घेतलाय। आता पिझ्झा बेसला सुरुवातीला आपण बटर लावून घेणार आहोत। आपण हा पॅन मध्ये बनवणार आहोत पिझ्झा। अगदी तुम्ही बाहेर जसा घेता तसा पिझ्झा आपला घरी तयार होतो। बटर व्यवस्थित स्प्रेड करून घेणार आहे मी इथे। यानंतर इथे मी 1 चमचा शेजवान चटणी आणि टोमॅटो सॉस हे दोन्ही असं छान मिक्स करून इथे स्प्रेड करून घेणार आहे। आपल्याला इथे पिझ्झा सॉसची काही आवश्यकता नाहीये। हे दोन्ही सॉस एकत्र केले की खूप छान टेस्ट येते। सगळ्या बाजूने अगदी व्यवस्थित लावून घ्यायचं। आता इथे तुम्हाला जास्त स्पायसी हवं असेल तर तुम्ही चिली फ्लेक्स अजून ॲड करू शकता। शेजवान चटणी ही तिखटच असते, त्यामुळे यात नाही घातले तरी चालतं। यानंतर मी याच्यावर थोडंसं चीज स्प्रेड करून घेणार आहे। आपली घरातली रेग्युलरची जी किसणी असते तीच घेतली आहे, आणि चीज घालताना खालून असं वर यायचं नाहीये। एकदा असं तुम्ही घातलं की पुन्हा असं वर घ्यायचं नाहीये, अशा प्रकारे चीज घालायचे। यानंतर आता आपण हे छान कलरफुल टॉपिंग घालणार आहोत। अगदी भरपूर टॉपिंग घालायचे। इथे मी हे पिझ्झा मिक्स घेतलंय, त्यात सगळंच आहे ते घालते। पुन्हा आता मी इथे तुम्ही पाहाल तर एक साइडनेच आपण घातल्यामुळे आपल्या किसणीला असं चीज पूर्ण लागलं नाहीये, व्यवस्थित आपण घालून घेतले। आता हे जे पिझ्झासाठी जे चीज येतं म्हणजे मोझरेला ते मी घालते इथे, ते पण तशाच प्रकारे आपण स्प्रेड करणार आहोत त्याच्यावर। अगदी भरपूर चीज घालायचे। आता हा आपला पिझ्झा इथे तयार होतोय। आता तो आपण पॅन मध्ये घालूया। पॅन मध्ये मी इथे थोडंसं बटर घातलंय म्हणजे खालून पण छान क्रिस्पी होईल आपला पिझ्झा, आणि हा आता यावर घालायचं आपल्याला, आणि हे झाकण ठेवूयात। गॅस स्लो ठेवायचा आहे आपल्याला, आणि हे चीज छान मेल्ट झालं की आपला पिझ्झा तयार आहे। आता तुम्ही पाहाल तर चीज आपलं छान मेल्ट झालं इथे। अशा प्रकारे हे मेल्ट झालं की आपला पिझ्झा आता सर्विंगसाठी तयार आहे। मी इथे पॅनमधनं काढून घेते, मग आपण कटिंग करून घेऊयात। खालनं पण छान असा क्रिस्पी झालाय। आता हे पिझ्झा तुम्ही पाहाल तर बॅक साइडने पण अगदी छान क्रिस्पी झालाय,
आणि हे आता कटिंगला मी आपलं रोजचं घरातलं चिरणं वापरणार आहे. पिझ्झा कटर असला सुरीने कशानेही तुम्ही कट करू शकता. छान असं आपण कट करून घेऊया. आपला हा पिझ्झा छान असा खाण्यासाठी तयार आहे.